खादाडकिडे मध्ये स्वागत। मी अमोक वैद्य, आज आलो एका भन्नाट ठिकाणी मंडळी। भन्नाट ठिकाण म्हणजे मी कोकणात आलोय, कोकण दौरा चालू आहे। संध्याकाळची वेळ होती, म्हटलं काहीतरी चटपटीत खाऊया म्हणून आलो आहोत चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या शेजारी जिप्सी कॉर्नरला चटपटीत चटकदार भेळ मिळते। तिथं म्हटलं भेळ, भेळ तर तुम्हाला माहिती माझा किती आवडतीचा पदार्थ आहे, म्हणून बघूयात कोकणातली अशी चटकदार भेळ कशी लागते। चला करूयात ट्राय। हा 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 मंडळी, चटकदार भेळ आलेली आहे, आपण लगेच टेस्ट करूयात, बघूयात चव कशी आहे। वा, हा चटपटीत आहे, तिखट आहे, गोड आहे, थोडीशी आंबट आहे कारण टोमॅटोमुळे, आणि मग फरसाणमुळे ती कुरकुरीत सुद्धा आहे। वाटतं त्यांनी चिवडा पण टाकला आहे त्याच्यामध्ये थोडा। कमी तिखट आहे मला वाटलं, आता होत आहे त्राडे ना। वा, मंडळी भेळ खाऊन झाली, माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघा, दिसतोय खुशी देख रे हो, कारण भेळ भेळ प्रकार मला आवडणारा प्रकार आहे। आणि इथं मला सांगायला आनंद वाटेल की मुंबई आणि पुणे क्या शहरातल्या भेळपेक्षा एक वेगळीच भेळ आहे, कोकणी भेळ असं आपण त्याला म्हणू शकतो, बरं का। आणि म्हणजे तीन फ्लेवर वेगवेगळे, एक तिखट होता, एक थोडं गोडसर होता, एक आंबट सर असता तो फ्लेवर होता, आणि असा छान असा तोंडात टाकल्यावर असे तिन्ही फ्लेवर असे तोंडात असे मिक्स होतात, आणि असे तुम्ही ना असे एकदम फ्रेश होतात, इतके छान फ्लेवर होते। ही भेळ होती 30 रुपयाला, 30 रुपयामध्ये बरीचशी भेळ होती, त्यात ती मिरची पण होती, ती मिरची पण तुम्ही खाऊ शकतात। मला प्रचंड आवडली आहे भेळ। असं कुठलं भन्नाट ठिकाण आहे जे तुम्ही आम्हाला सांगणार आहात, कुठं सांगणार आहात तर कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात का, कारण आम्ही खादाडकिडे खाण्यासाठी वेडे। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासोबत, नवीन ठिकाणासोबत। राम राम।